तर मित्रांनो हे बघा इकडे चिबूड कपूचं काम चालू आहे. चिबूड कपता आहे हे बघा. आणि इकडे जेवणाची गडबड चालली आहे बघा. वा काय करते हा काय करते नाश्ता उपमा. वा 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 नवीन मी माझ्या आंघोळ होईत होत ठेवशी ना त्या दिवशी अरे जास्त घातलंय तू नाही खाल्ला तर तुला बघते तरी बघा सगळी गडबड चालली आहे. वर्षाची आणि हाताने भावना वहिनीची. तरी चालेल. मी बाबूचा खाऊ करते. तू काय करते? बाबूचा खाऊ ते दे. हं. काढते. बाबू रडते आमच्यासारखा. वा काय झालं माहिती आहे गॅस यांची जाम मजा झाली आहे आणि तुझं सांगतोय काय झालं आता. नेमका आमचा गॅस संपलेला आहे तर आम्हाला आता चुलीवर करायचा जो आनंद मिळतोय तो आनंद आनंद ना आनंद यांचं बाहेर पडलो हा चुलीवरचो गगनात मावत नाही आपला. चुलीवरचा आनंद यांचा बाहेर पडला हा बघा. ही मुद्दाम प्रॅक्टिस हवी ना म्हणून ते झालं. तो संपला तो नेमका तेव्हा. वर्षा बाकीची प्रॅक्टिस चालली बघा. मला हाय प्रॅक्टिस. वा कर कर पटापट माका ठेवून द्या वाईस ठेव. असे पाय गळत गेल्यावर कसे फ्रेश झाले ना. हे बघा आज काढलेले गोंडे केवढे हत्ते बघा. आज खऱ्या अर्थाने गोंड्याची शेती झाल्यासारखी वाटतं. खालं काय तो नाश्ता खालं नाश्ता खाऊन झालो तुझं कधी इलं कधी म्हणजे तू हे बघा आज तो नाश्ता माझं खाऊचं. हा पण तो काय काम उगाच नव्हतं काम होतं चालू. पुढे बांधूचा कार्यक्रम जोरात चालू आहे. नाना बजेट भरतात बाबलो पुडिये बांधता. बाबलो पुढे बांधणार या सांग ना. तर मित्रांनो आज व्हिडिओ सकाळपासून 4-5 व्हिडिओ केला असता आम्ही. तर मित्रांनो आत्ता मी आणि वहिनी हे बघा भावना वहिनी मी मध्ये मध्ये वहिनी म्हणत नाही हां कारण आमची पहिल्यापासून ओळख आहे म्हणून. नाही तर म्हणजे नवीन असती तर मी म्हटलं असतं लगेच पण आता ओळख आमची पहिल्यापासून त्यामुळे मध्ये मध्ये भावना बिवना काय हो म्हणते. हां तर चालला हे बघा गोंडे हे दाखव. आम्ही दोघं जण गोंडे विकूक चालला आता इकडे एका वेळेस जरा वाडी दाखवते गाव फिरवते वाईस जरा आणि जोगलवाडीत चालला आत्ता गोंडे घेऊन विकूक. तर चला ओ गोंडे हवे नाही हा घराडे काम लावला ते का व्हिडिओ करूचा आमका व्हिडिओ बनवूक सांगलेले आहेत आणि आम्ही तो एडिटिंग करता. जोगलवाडी गोंडे घेऊन या हे बघ हे बघ ही आपली जोगलवाडी. आता तुका नेते फिरवते बघ कशी वाडी फिरून आणते डायरेक्ट. चलो गोंडे ले लो बाय गोंडे. नाना पाटेकर बोलतो ना वेलकम मध्ये कसं कांदा ले लो तसा गोंडा ले लो. अरे स्वतः विठ्ठल गाडी बऱ्याच दिवसांनी लाल गोंडा ले लो पिवळा गोंडा ए गोंडे घेवा गोंडे. हे मुंबईवाले चाकरमाने हे बघा. कधी येलं मी शनिवारी. हा मग ठीक बाकी ठीक मजेत एकदम. तुमच्या आशीर्वाद दादा कालच येलं आणि तुमच्या सगळ्या कार्यक्रम आम्ही मुंबईतच बघतो होतो. मग जो तो आपलं म्हणता बाबू तुमच्याकडतो म्हटलं बाबू माझंच म्हटलं पुतणी इले प्रकाश काका कालच इलं होय ना. होय होय हा चल मग हां चालात. तर मित्रांनो आज प्रत्यक्षात इका मी आज फिरवतोय हिचो गो फिरीत अगं तो रवतलो घराडे एडिटिंग करीत. त्यामुळे हे बघा एका गाव दाखवचा काम माझ्याकडे आहे. तसं माहिती आहे लॉकडाऊनमध्ये होती ना 15 महिनाभर होती ना महिनाभर तेव्हा जाम काम करून घेतलंय मी काय तसं कामाक लावण्यात एक्सपर्ट आहे यांका सगळ्यांका. विकास गोंडे वे
ते नको घरा पुढे विचार हे कोणा काय ती तुला दत्त मंदिर भात बघ किती मस्त पैकी छान झालं. म्हणजे सगळीकडे भात सेमच असतो की छे बियाणी वेगवेगळी असतात, एकत्र नसतात. ए गोंडे हवे वाईटा घेऊन इलास म्हणता नाही ते बंद करतोय. हा नको ऐकत नाही माझ्या खय शोधतास, कोणाचा घर शोधता? 250 रुपये किलो. हा ताजत मोठे. ही आपली जोगलवाडी. हा तू व्हिडिओज बघित अशा तुका प्रत्यक्षात देखू का झाली. सांगितलं काय मी सकाळीच व्हिडिओ की यावर्षी मी सगळं प्रत्यक्षात बघते, नाही तर सगळं मी व्हिडिओतच बघत आहे. नानांचं घर तर व्हिडिओ बघत होती तर एवढी वर्ष. आता हे मोठी आरड असते. गोंडे वे कोण नाही जातीनिशी मुकेश गाडी खय गेली. हे गोंडे वे अरे घ्यावा. अरे गणपती फुला घालणार कधी म्हातारे? पूजा झाली. अरे 4 दिवस रवतले काय तू फ्री मध्ये तुकाच नेत आहे फ्री मध्ये उचलून नेव. गोंडे वे 60 रुपये पाव. खय दिलं पण गोंडे विकू घेऊन मग हेंका पण मुंबईवाल्यांका बी सोडित, मुंबईवाल्यांका सोडित ना. काय मग काय मग आम्ही आणि दिसवा. अरे सगळी माणसं एवढी दिसना घ्या वे नको. दिवशी फुल्या दाराक आमच्या पुढल्या दाराक जाता आधी गणपतीकडेच जाते आणि गणपती विचारते गोंडे हवेत काय. हे गोंडे हवे. अरे मोफत गाडी लावून ठेवले रे बाबा. ए गोंडे हवेत काय? गोंडे हवे. हा इलय बा त्या दिवशी येऊन गेलोय. हे गोंडे वे यांचा मोठाच एकच घर आहे. ह्या सगळं आपला कसं घर आहे, आपला कसा एकच घर आहे तसा या एकच घर आहे मोठा मांड्याचा घर. तर मित्रांनो ही हप्ता आपण देववाडी दिला जोगलवाडीतून. हो गोंडे हवे. हा विचारा. यूट्यूबवाले इले, यूट्यूबवाले इले म्हणा तो. नाच यंदा नाचा ना गणपती. अरे हे तुझ्या ओळखीचे रे सगळे आमच्या ओळखीचे. हा बादान बिंदार पॅक करून हे बघा किती हवे पाव. पाव हवे ये ग हे आपलीच सगळी. दुसरे काही मग काही लावले तकडे आग्रात. होय होय गणपती. आहे रे झोपान उठतास की आता शे होय. हा मग आहे मुंबई काय असता माझी शाळेत नाही हो. मुंबईत गमत असतं गावात गमत नाही ना. चा हा हा यायसून शॉर्टकट आहे ना जा. चल एका वाईट जरा दाखवत आहे पाडी. तेका नाही तेका आम्ही कामाक लावलं. चल इधर से चल. हा चल चल बरोबर हा. ए ही देऊळवाडी. हा हा चल ये दाखवत इकडे. हे तर माझ्या खिशात नरम होते ते. ओ गोंडे हवे. गोंडे गोंडे आणलंय हे बघा ताजे ताजे आणलंय. हे बघा लगेच काढल्या 60 रुपये पाव. 60 रुपये हा पॅकिंग करून आणलेली आहेत आणि
काम चालू होतं. आत्ता मी आंघोळ नाही केली. गणपती बघून जातेस. हे आपला देऊळवाडीतला मोठा घर. मोठा घर. हा बाबू गोंडे घेऊन निघता म्हणून सांगा. हे बघा हे आपला देऊळवाडीतला मोठा घर आणि जसा आपला तसाच. आणि गणपती गणपती मोठा होता म्हणा. 1 किलो गोंडे घेऊ गो तेव्हा. 1 किलो गोंडे पूर्ण पैसे काय तुम्ही परत घेणार परत का काय एकदम ताजे गोंडे बाबू खराब होते. परत पोलीसवाले ना बाबू खै सुरले जोडीवाले. हॅलो बाबू आलाय. व्हिडिओ शूटिंग करतात. गोंडे घेऊन इलो म्हणून सांगा. कधी टाकणार व्हिडिओ? व्हिडिओ येतो महिन्याभरात. टायमिंग खायच्या व्हिडिओचा सांगू शकत नाही आम्ही. होय होय एडिटिंग करता. हे कायम बघतात तुझे. हां हां चला हे पैसे दे रे. काय असे व्हिडिओ घालून बसतात काय कळत ताच कळत नाही मग. अरे तू कधी इल बापूस काय या बापूस होय का. अरे हो तो चाय पिता बनता कधी इल. हां लाईव्ह चालू आहे काय? अरे डायरेक्ट असो तुका टाकणार. बाबल्याच्या नादाक लागता नाही येऊन येता खोकडसून मानता फिरवी. दमलंच त्या मनांना. आपल्याकडे खाया हा खामेस. ओ गोंडे हवे कय रे गेली. काय गणपती घालायचे मस्त. गणपतीक मस्तपैकी घालायचे ते ना काय तुम्ही आत्ता काय पाव किलो घेवा. अरे भारी मी ताजे आणलं एकदम. बघ कसले होते बघ एकदम लगेच काढल्या. किती रुपये? 60 रुपये. अरे गणपती असो फुलन असो सजन दिसाक नको काय तुम्ही. एक पाणी द्या पिऊ. जा घरात ये घरात. हळू या पाय साराकता हो या तुमका वेगो. ए काय गणपती घालायचे मस्तपैकी. अरे गणपती हारान सजून टाकायचं एकदम. मी गोड खाऊ माणूस मारी बाबल काय गेलो. तर मित्रांनो अशा प्रकारे 2 वाडीत 2 म्हणजे धायबापासून इलाव 2 जण फिरान. आणि अजून थोडेसे कोणते ते आता माझ्या मामाकडे नेऊन ठेवणार मुणग्यात आणि मग येणार. तर इथेच थांबूया व्हिडिओ. कसं वाटलं तर नक्की कळवा कमेंट करून. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ येतच राहणार.